आज बारामतीत सुनेत्रा पवारांच्या प्रचाराची सांगता सभा पार पडली। पण आजही दादांच्या आठवणीत त्यांची लाडकी बारामती मात्र गही भरून रडली। काही महिन्यांपूर्वी विमान अपघातात बारामतीनं आपला लाडका दादा गमावला आणि दादांचंही बारामतीवर एवढं प्रेम होतं की त्यांनी शेवटचा श्वासही बारामतीतच घेतला। जिथून दादांच्या राजकारणाची सुरुवात झाली तिथंच हे राजकीय चक्र आणि दादांचं जीवन चक्र संपलं। त्यानंतर बारामतीची धुरा सुनेत्रा पवारांच्या हातात आली। अर्थात दादांच्या जाण्यानं इथं पोटनिवडणूक लागली। या सभेत दादांचा एक व्हिडिओ पाहून बारामतीकरांना आणि सुनेत्रा पवारांनाही अश्रू अनावर झाले। काय घडलं नेमकं आजच्या सांगता सभेत पाहूयात या व्हिडिओतून। नमस्कार, मी संदीप आणि आपण पाहताय LS मराठी। बारामती राजकीय संघर्षासाठी आणि विकासासाठी प्रसिद्ध असलेलं शहर आज एका वेगळ्याच भावविश्वात बुडाल्याचं पाहायला मिळालं। निमित्त होतं विधानसभा पोटनिवडणुकीच्या प्रचाराची सांगता सभा। मात्र ही सभा केवळ राजकीय शक्ती प्रदर्शन न ठरता ती एक अत्यंत भावूक आणि कौटुंबिक आठवणींच्या पटलावर रंगलेली ठरली। महायुतीच्या उमेदवार सुनेत्रा पवार यांच्या सांगता सभेत जेव्हा दिवंगत नेते अजित पवार यांचा एक जुना व्हिडिओ मोठ्या पडद्यावर झळकला तेव्हा केवळ व्यासपीठावरील नेतेच नव्हे तर मैदानात उपस्थित असलेले हजारो बारामतीकर ओक्साबोक्शी रडताना दिसले। अजित पवारांच्या निधनानंतर रिक्त झालेल्या या जागेवर होत असलेली ही पोटनिवडणूक संपूर्ण राज्यासाठी केवळ राजकीय अस्तित्वाची लढाई नसून बारामतीकरांसाठी ती आपल्या लाडक्या दादाला दिलेली श्रद्धांजली ठरतीये। प्रचाराच्या पहिल्या दिवसापासूनच वातावरण गंभीर होतं, परंतु सांगता सभेत या भावनांचा बाण फुटला। सभेच्या सुरुवातीला भविष्यातील नियोजनावर भाषणं झाली, मात्र सभेच्या उत्तरार्धात राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने एक विशेष चित्रफित प्रदर्शित करण्यात आली। या चित्रफितीत अजित पवारांचा राजकीय प्रवास, त्यांनी बारामतीच्या कानाकोपऱ्यात राबवलेले प्रकल्प, पहाटे 6 वाजता कामावर हजर राहण्याची त्यांची शिस्त आणि बारामतीकर माझं कुटुंब आहे असं ठणकावून सांगणारं त्यांचं जुनं भाषण दाखवण्यात आलं। जसजसा हा व्हिडिओ पुढे जात होता तसतसं सभेत शांतता पसरत गेली। जेव्हा व्हिडिओमध्ये अजित पवार आपल्या कार्यकर्त्यांशी हसत खेळत संवाद साधताना दिसले तेव्हा मात्र सुनेत्रा पवारांना आपले अश्रू अनावर झाले। त्यांनी आपलं तोंड पदरानं झाकून घेतलं आणि त्या ढसाढसा रडू लागल्या। व्यासपीठावर त्यांच्या बाजूला असलेले त्यांचे चिरंजीव जय पवार यांचीही अवस्था वेगळी नव्हती। आपल्या वडिलांचं कर्तृत्व आणि त्यांचा आवाज पुन्हा एकदा ऐकताना जय पवार यांचे डोळे पाणावले होते। त्यांनी अनेकदा डोळे पुसले, पण भावनांचा ओघ थांबत नव्हता। सभेला उपस्थित असलेल्या हजारो कार्यकर्त्यांनी अजितदादा अमर रहेच्या घोषणा दिल्या तेव्हा तर संपूर्ण मैदान एका वेगळ्याच ऊर्जेनं आणि दुःखानंही भरून गेलं। राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या नेत्या सुप्रिया सुळे यांनीही या सभेत हजेरी लावून सर्वांचं लक्ष वेधलं। राजकीय मतभेद बाजूला ठेवून त्यांनी सुनेत्रा पवार यांचं सांत्वन केलं। सुप्रिया सुळे जेव्हा भाषणाला उभ्या राहिल्या तेव्हा त्यांचा आवाजही थरथरत होता। त्या म्हणाल्या, आज अजितदादा आपल्यात नाहीत हे सत्य स्वीकारणं कठीण आहे, पण बारामतीनं नेहमीच संकट काळात पवार कुटुंबाला साथ दिली आहे। सुनेत्रा वहिनींना विधानसभेत पाठवणं हीच दादांनी पाहिलेल्या स्वप्नांची पूर्तता असेल। सुप्रिया सुळेंचं हे भावनिक आवाहन ऐकून सभेतील महिला वर्ग मोठ्या प्रमाणावर भावूक झाला। सुनेत्रा पवार यांनी आपल्या भाषणात अत्यंत थोडक्यात पण प्रभावीपणे आपली मतं मांडली। त्या म्हणाल्या, दादांनी बारामतीला आपलं घर मानलं। आज ते शरीरानं आपल्यात नसले तरी त्यांच्या कामाच्या माध्यमातून ते प्रत्येक बारामतीकराच्या हृदयात आहेत। मला सत्ता नकोय, मला केवळ दादांनी सुरू ठेवलेला विकासाचा वारसा पुढे न्यायचा आहे। बारामतीचा विकास आणि दादांचं नाव कधीही कमी पडू देणार नाही, हीच माझी शपथ आहे। या सभेनं हे सिद्ध केलं की बारामतीमध्ये निवडणूक ही केवळ मतांची बेरीज नसते, तर ती नात्यांची आणि विश्वासाची एक वीण असते। प्रचाराचा तोफखाना आता थंडावला असला तरी या सभेनं निर्माण केलेली भावनिक लाट मतदानाच्या दिवशी काय निकाल देते याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलंय। बारामतीकरांनी पाहिलेला तो जुना व्हिडिओ आणि सुनेत्रा वहिनींचे ते अश्रू मतदारांच्या मनावर किती खोलवर परिणाम करतात हे येणाऱ्या काळात स्पष्ट होईलच। पण आज बारामती खऱ्या अर्थानं आपल्या नेत्याच्या आठवणीत रडली हे मात्र नक्की। बारामतीचा दादा आणि दादांची बारामती हेच ऐकायची देशाला सवय होती। दादांचा तो बेधडक थेट बोलण्याचा स्वभाव, कायम लोकांच्या गराड्यात राहणारा दादा, दर रविवारी बारामतीत रस्त्यावर उतरून लोक आणि अधिकाऱ्यांसोबत कामांची पाहणी करणारा दादा,
वेळ पडल्यास अधिकारी आणि आपल्या कार्यकर्त्यांचे कान उपटणारा दादा, हे सगळे एका बाजूला, आणि रात्रंदिवस बारामतीत झटणारा दादा, कामाचा माणूस म्हणून महती कमावलेला दादा, हा दादा आज आपल्यात नाही. हा दादा आता महाराष्ट्राच्या राजकारणात नाही. हे स्वीकारणं फक्त राष्ट्रवादीलाही नाही तर दादांच्या राजकीय विरोधकांनाही कठीण जात आहे. पण नियतीपुढं कुणाचं चालत नसतं. नियतीनं थांबायला सांगितलं की थांबावं लागतं. त्याचं बोलावणं आलं की जावं लागतं. काळापुढं कुणाचंच चालत नाही. असं अपघाताच्या आधीच काही दिवस दादा म्हणाले होते. शेवटी दादांचंही असंच झालं. बारामतीवर कितीही दादांचं प्रेम असलं आणि बारामतीचंही दादांवर अफाट प्रेम असलं तरी काळानं एका क्षणात होत्याचं नव्हतं केलं. रोज पहाटे कामात दिसणारा दादा अचानक दिसायचा बंद झाला. दादाचा तो रांगडा आवाज, कधी त्या आवाजातला मिश्किलपणा तर कधी त्या आवाजातला जरब, हे अनेक दिवसांपासून बारामतीकरांच्या कानावर पडलं नव्हतं. त्या आवाजाला बारामतीकर तरसले होते. आज या व्हिडिओच्या माध्यमातून दादांचा पुन्हा तोच अंदाज, तोच आवाज लोकांच्या कानावर पडला आणि बारामतीत अश्रूंचा सडा पडला. ब्युरो रिपोर्ट, LS मराठी.